विषय चित्रकला इयत्ता 5वी। नमस्ते मुलांनो, आज आपण पाहणार आहोत पक्षी चित्र कोंबडा। अशा पद्धतीने पेन्सिलच्या साहाय्याने पक्षी चित्राचे रेखाटन करा। काळ्या स्केच पेनच्या साहाय्याने पक्षी चित्राला आउटलाईन करून घ्या।
आउटलाईन केल्यानंतर पेन्सिल कलर किंवा खडू कलरचा वापर करा. चित्रात दाखवल्याप्रमाणे रंगांचा वापर करा. चोच व तुरा यासाठी लाल रंग, मानेखाली लाल रंग. मधल्या मोकळ्या सर्व भागामध्ये नारंगी रंग व विटकरी रंग गडद यासाठी वापर करा.
पिसारा रंगवण्यासाठी वेगवेगळ्या कलरचा वापर करून पिसारा रंगवून पूर्ण करा. अशा पद्धतीने रंगांचा वापर करून पक्षी चित्र योग्य पद्धतीने रंगवा.